उन्हाळा म्हटलं की आपल्याला छान असं थंडगार काहीतरी प्यावंसं नक्कीच वाटतं. समजा उन्हातून बाहेरून दमून घरी आलो तर थंडगार असं मस्त असं सरबत भेटलं तर एकदम मन आहे ते एकदम फ्रेश होऊन जातं आणि शरीराला मस्त असा थंडावा मिळतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे मस्त असं वाळ्याचं सरबत किंवा खसचं सरबत घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते बघणार आहोत. वाळा हा शरीराला थंडावा देणारा आहे, खूप आरोग्यवर्धक आहे. याच्यामध्ये आपण कुठलीही साखर किंवा गूळ न वापरता आपण हे सरबत केलेलं आहे, त्यामुळे हे पूर्णपणे एकदम हेल्दी आणि एकदम आरोग्यवर्धक असं हे सरबत आहे. तर चला तर हे सरबत कसं बनवायचं ते बघूया. तर हा आहे वाळा. वाळा म्हणजे एक प्रकारची सुगंधी रूट्स असतात किंवा मुळं असतात. तर ही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये अगदी आरामात मिळतात, काही काही ठिकाणी किराणा मालाच्या दुकानामध्ये सुद्धा मिळतात. तर मला हे पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळालेलं आहे. मला हे 30 रुपयाला 2 गड्ड्या भेटलेल्या आहेत. तुमच्याकडे याचा रेट काय आहे ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर हे असं मी व्यवस्थित काढून घेतलेलं एका भांड्यामध्ये आणि आपल्याला याला स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कारण ही एक प्रकारची मुळंच असतात, त्यामुळे याच्यावरती थोडीशी याच्यावर माती किंवा काही असं कचरा असू शकतो. तर 2 ते 3 वेळा पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून एक रात्रभर असंच भिजवत ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये मी बरोबर 1 लिटर पाणी ओतलेलं आहे आणि रात्रभर आपल्याला हे झाकण ठेवून असंच भिजवत ठेवायचं आहे. हे बघा, तर मस्त असं पाण्यामध्ये हे भिजवत ठेवायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून मी रात्रभर पाण्यामध्ये हे भिजवत ठेवलेलं आहे. हे बघा, मस्त असं पाण्याचा कलर पण आता चेंज झालेला आहे. आता मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये म्हणजे एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला आता हे उकळवत ठेवायचं आहे. त्यामुळे मी आता गॅस ऑन केलेला आहे आणि आपल्याला हे छान अगदी उकळवून घ्यायचं आहे 10 ते 15 मिनटासाठी. तर आपल्याला हे छान असं उकळवून घ्यायचं आहे 10 ते 15 मिनटासाठी मीडियम गॅस फ्लेमवर, कारण त्याचा जो अर्क आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये येणार आहे. आणि हे उकळताना पूर्ण घरामध्ये मस्त असा वाळ्याचा सुगंध सुटलेला, इतका मस्त सुगंध होता आणि तो नॅचरल होता. खरंच खूप उत्तम आहे हे सरबत, नक्की आवर्जून करा. वाळा हा सगळीकडे उपलब्ध आहे, सगळीकडे भेटतो. तर मस्त असं हे उकळवून घ्यायचं. खूप आरोग्यवर्धक असं हे सरबत आहे, शरीराला मस्त असं थंडावा देणारं असं छान असं हे सरबत आहे. तर छान अगदी उकळवून घ्यायचं, अगदी निम्मे पाणी होईपर्यंत उकळवून घ्यायचं. पण मी अगदी निम्मे केलेलं नाही आहेत, फक्त मी 1.5 लिटर राहील एवढंच पाणी केलेलं आहे. तुम्ही जेवढं जास्त उकळवून घ्याल ना तेवढा जास्त अर्क त्या पाण्यामध्ये येईल आणि मस्त असा वाळ्याचा खूप छान सुगंध असलेलं तुम्हाला मस्त असं पाणी भेटणार आहे. तर हे बघा, उकळवून झालेलं आहे आणि आता मी हे गाळून घेणार आहे. हे बघा, म्हणजे आपल्याला हे जो वाळा आहे तो बाजूला काढायचा आहे आणि आपल्याला फक्त याचं पाणी घ्यायचं आहे. करायला एकदम सोपा आहे, एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर वापरा असं हे सरबत आहे, एकदम सोपा आहे. तर आता जो हा वाळा आहे म्हणजे जे उरलेला वाळा आहे, तर तुम्ही हा पुन्हा वाळवून ठेवू शकता आणि याचं पुन्हा उकळवून पुन्हा सरबत करू शकता. किंवा तुमच्याकडे माठ असेल, पाण्याचा माठ तुम्ही वापरत असाल तर त्याच्यामध्ये थोडं हे वाळा घालून ठेवायचं त्या पाण्यामध्ये, म्हणजे जे पाणी आहे ना प्यायचं ते पण मस्त चवदार तयार होतं आणि ते पाणी चांगलं असतं शरीरासाठी, वाळा वापरलेलं पाणी. तर माठामध्ये सुद्धा थोडा वाळा टाकून ठेवू शकता आणि ते पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरू शकता. तर आता हे जे वाळ्याचं पाणी मिळालेलं आहे तर ते मी पुन्हा एका टोपामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. तर 1.5 लिटर आहे हे, मी पूर्ण अर्धा लिटर केलेलं नाही आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी खडीसाखर घातलेली आहे 1/2 किलो. ही बघा, थोडंसं स्किप झालं हे माझ्याकडनं, खडीसाखर आतमध्ये टाकण्याचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. पण ही बघा, मी 1/2 किलो खडीसाखर घातलेली आहे. साखर किंवा गूळ न वापरता आपण हे सरबत करणार आहोत, त्यामुळे हे पूर्णपणे आरोग्यवर्धक होणारच आहे. आणि आता आपल्याला पुन्हा हे उकळवून घ्यायचं आहे आणि याचा मस्त असा सिरप करून घ्यायचा आहे. याचा आपल्याला अजिबात एकतारी पाक करायचा नाही आहे, हे लक्षात ठेवा. एकतारी पाक करायचा नाही आहे आपल्याला. एकतारी पाकाच्या अगोदरची जी स्टेप आहे ती फॉलो करायची आहे, म्हणजे आपल्याला मधासारखं चिपचिपीत इथपर्यंतच आपल्याला हे उकळवून घ्यायचं आहे, मधासारखं चिपचिपीत होईपर्यंतच. तर तसं मी करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, नंतर मी हे गॅसवरून काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी बघू शकता, थोडंसं दाटसर झालेलं आहे. तुम्ही एकतारी
पाकापर्यंत केलं तर हे घट्ट होऊन वगैरे जाईल, त्यामुळे त्याच्या अगोदरच्या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मधासारखं चिपचिपीत झाल्यानंतर आपल्याला हा गॅस बंद करून आपलं हे सरबत आता रेडी झालेलं आहे. तुम्ही हे काचेच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. मस्त आरामात 1 वर्षभर टिकतं. चवीला खूप अप्रतिम आहे, करून बघा. तर आता सरबत याचं कसं बनवायचं तर ते बघूया. तुम्ही हा सिरप घालून त्याच्यामध्ये पाणी घालून डायरेक्ट हे पिऊ शकता. एकदम सिंपल सरबत याचं तयार होईल तर तसं केलं तर मी थोडंसं अजून थोडं वेगळं असं सरबत केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे सरबत बनवू शकता. तर सिरप घेतलेला आहे 2 ग्लासांमध्ये आणि त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये भिजवलेला सब्जा घातलेला आहे. तर सब्जाच्या बिया असतात तर त्या मी 1 तासभर पाण्यामध्ये भिजवत घातल्या. त्याच्यामुळे त्या मस्त अशा फुलतात. सब्जा पण मस्त असा शरीराला थंडावा देणारा घटक आहे, त्यामुळे नक्की वापरा. सरबत वगैरे करत असाल तर उन्हाळ्याच्या दिवसात सब्जा आवर्जून खावा. तर सब्जा ह्याच्यामध्ये घातलेला आहे. नंतर बर्फ घातलेला आहे मी. तुमच्या घरी जर कोण पाहुणे आले आणि तुम्ही त्यांना जर अशा प्रकारे जर सरबत दिलं ना तर ते एकदम खुश होऊन जातील. आणि घरच्या घरी तयार केलेलं आहे त्यामुळे त्याची जी चव आहे ती वेगळीच आहे. आणि साखर न वापरता आपण केलेलं आहे त्याच्यामुळे एकदम उत्कृष्ट असं आपलं हे सरबत तयार होणार आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि बघू शकता मस्त असं हे वाळ्याचं सरबत इथं तयार झालेलं आहे. तुम्ही हे असं देऊ शकता. पण हे सरबत जर तुम्हाला बाजारसारखं हवं असेल, म्हणजे बाजारामध्ये जे खसचं सरबत किंवा वाळ्याचं सरबत मिळतं ना ते हिरवंगार असतं, कारण त्याच्यामध्ये फूड कलर घातलेला असतो ग्रीन कलरचा. तर आता हे मी असंच मिक्स करून असंच तुम्ही पिऊ शकता. तर तुम्हाला समजा बाजारसारखं एकदम हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही ग्रीन कलरचा फूड कलर ॲड करू शकता. तर बघितलं ना किती बनवायला सोपा आहे सरबत. काचेच्या बॉटलमध्ये हा जो सिरप केलेला आहे वाळ्याच्या सरबताचा तर तुम्ही तो भरून ठेवा. मस्त आरामात वर्षभर टिकतो. आणि छान असं आता हे सिंपल असं वाळ्याचं सरबत इथं तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान असं आणि मस्त असं सरबत झालेलं आहे. पिल्यानंतर मन एकदम शांत होऊन जातं आणि शरीर पण. इतकं सुंदर असं हे सरबत तयार झालेलं आहे. पण याच्यामध्ये मी आता थोडासा असा ग्रीन कलरचा फूड कलर घातलेला आहे, त्यामुळे एकदम बाजारमधनं जे आपण विकतचं जे सरबत आणतो ना त्याच्यासारखा याचा लूक येईल. तुम्हाला जर असं करायचं असेल तर तुम्ही असं पण करू शकता. मी हे नंतर घातलेलं आहे कारण पूर्ण सिरपमध्ये मी ग्रीन कलर घातलेला नाही आहे, कारण मला तसं नको होतं सरबत. फक्त हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी याच्यामध्ये ग्लासांमध्येच डायरेक्ट हा फूड कलर घातलेला आहे. म्हणजे बाजारचं जे वाळा सरबत असतं तशासारखं सेम असं आपलं हे सरबत इथं तयार होईल. किती मस्त सरबत झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. नक्की बनवा, खूप चांगलं आहे, बनवायला एकदम सोपं आहे. तर ही वाळा सरबताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला मात्र नक्की सांगा. तुम्ही नक्की बनवा हे सरबत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.